वेलकम टू शेलेटकर्स किचन। 1 ते 1.5 महिन्यानंतर आज मी हा व्हिडिओ करायला घेतलाय। मुलीच्या लग्नामध्ये थोडी मी बिझी होते। चला तर मग आज मी दाखवणार आहे अतिशय कमी वेळात बनणारी ताकाची कढी। खरं तर ही बेसिक रेसिपी आहे, पण बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट होत्या की ताकाची कढी कशी करायची ते दाखवा, म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे। चला तर मग बघूया ताकाची कढी कशी करायची। गरम गरम भात आणि ही कढी, हा हा हा, जरा 2 घास जास्तच जातील। झटकीपट सोपी सुटसुटीत ताकाची कढी करण्यासाठी मी घेणार आहे 2 चमचे दही। हे घरी लावलेलं दही आहे मी, जर तुम्ही रेडीमेड घेतलं तरी देखील चालेल। या दह्यामध्ये मी आता 1 पाव चमचा हळद टाकते। हळद ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही टाका। 1 चमचा मी चण्याचं पीठ घेते। अगदी 1 पिंच साखर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचंय। आवश्यकतेनुसार पाणी टाकायचंय त्याच्यात। हळूहळू पाणी घालते मी आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। जर कोणी प्रथमच माझा व्हिडिओ बघत असेल तर शेलेटकर्स किचन या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। एकही आपल्याला गुठळी ठेवायची नाहीये, म्हणजेच लम्स ठेवायचे नाहीयेत। व्यवस्थित मिक्स करायचं आहे। चण्याचं पीठ, दही, मीठ आणि थोडीशी साखर। आपली साधी सोपी सुटसुटीत ताकाची कढी 2 मिनिटात तयार होईल। कढी करण्यासाठी गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे। साजूक तूप मी टाकते त्याच्यात, तुम्ही तेल घेतलं तरी देखील चालेल। थोडंसं जिरं टाकायचं आपल्याला त्याच्यात। हवी असेल तर राई टाका, राई ऐच्छिक आहे। थोडंसं हिंग टाकते मी आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि 2 बारीक हिरव्या मिरच्या चिरून टाकते। फोडणीला छान वास सुटलेला आहे। आपल्याला थोडीशी फोडणी परतवून घ्यायची आहे। आता हे ताक म्हणजेच दही जे आपण घुसळलेलं आहे ते आता आपण याच्यात हळूहळू ओतायचे। आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी टाकू शकता। आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला 1 उकळी आणू द्यायची। कढीला उकळी आलेली आहे। आता मी गॅस बंद करते। कढी तयार झालेली आहे। ही कढी आता मी सर्व करते। कोथिंबीर घालून तुम्ही सर्व करू शकता। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर या माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका। नवीन नवीन पदार्थ खात राहा, करत राहा, मुख्य म्हणजे मजेत राहा। आपण लवकरच भेटूया शेलेटकर्स किचनच्या एका छान नवीन खमंग आणि खुसखुशीत रेसिपी सोबत। सर्वांनी वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिला याकरता सर्वांचे मनापासून धन्यवाद।